प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास गिफ्ट फ्री। 1 रुपया भरा आणि मोबाईल घ्या। आमचा पत्ता योगेश मोबाईल शॉपिंग, वर्धम तिठा, पान बाजार, कुडाळ। संपर्क 8275 63 14 44। सांगाय ना बाई माझ्या येतो 8 येतो मुसऱ्याची मूळ भूमिका तू 12ची पूर्वी ताज माती तुझ्या लेकरू रवींद्र चव्हाण ताज माती लेकरूच्या दर्शना घेऊन लेकरां माती तुझी खाण्याना रोटी भरून तुका साडी सोयी नेसवलेली ती पावन कोण घे ह्या शृंगार तुका अर्पण केलेला त्याचप्रमाणे गोड पदार्थ ठेवलो तो पावन कोण घे लेकरांची जी काही इच्छा होती परिपूर्ण कर लेकरू माते ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी त्यांना सुख शांतता मिळणार तू गोष्ट कर त्यांच्या कुटुंबावरचे राखण खरी कर कुटुंब जर काय क्लेश विघ्न असतात तर दूर करून टाक माते लेकरांचं संसार सुखाचं कर मुलाबाळांची राखण खरी कर त्या लेकरांच्या पाठी जर काय क्लेश विघ्न असतात तर दूर करून लेकरांचं चांगल्या प्रकारे सांभाळ कर माते तुझ्या लेकरू आज भारतीय पक्षातर्फे माते डोंबिवली मतदारसंघातून माते निवडणुकीत उभ्या राहिलेला असा तर माते तुझ्या शक्तीने त्या ठिकाणी लेकरू भरघोस मता निवडा न येऊ खया याची तू माते खबरदारी घे संपूर्ण माते पक्षाचा विजय घडवून आणून पुढे ह्या लेकराक माते त्या ठिकाणी उच्च पदावर काम मिळाल पुढे माते लेकराच्या हस्ते तुझी जी रवलेली कामं असते त्याच्या हस्ते तू परिपूर्ण करून घे
आज माते लेकरं तुझ्या दर्शनाक येऊन ही तुझी यथाशक्ती माते सेवा चाकरी केलेली ती पावन करून घे आणि माते अशीच लेकरं तुझी कृपा दृष्टी ठेवून आणि लेकराक त्या ठिकाणी विजय प्राप्त करून देऊन तुझ्या दर्शनाक आणून त्याच्याकडनं तुझी यथाशक्ती सेवा चाकरी करून घे. या ठिकाणी आम्ही मी स्वतः हजर राहणार आणि तुम्हाला पहिलं जाहीर निवडणुकीत पहिला निकाल आपल्याच बाजूने लागणार. इलेक्शनचं फॉर्म भरण्यापूर्वी देवीचं दर्शन घेण्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी आलेले आणि प्रचाराचा फॉर्म भरण्याचा शुभारंभ ते मराठी देवीच्या मंदिरामधूनच व्हावा आणि ते कायम या ठिकाणी येतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आल्यानंतर प्रथम या ठिकाणी येतात, आशीर्वाद देतात जातात. ह्यावेळेस फॉर्म भरायचं आहे तरी सुद्धा सुरुवातीला तिथे आरक्षण आले आहे. समस्त आंगणे कुटुंबियांच्या वतीने अंगणवाडी विकास मंडळाचे पहिले आता नवीन निवडणूक अध्यक्ष छोटो सेक्रेटरी पाठांकडे यांच्यावरती ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. त्याचा आशीर्वाद सदैव आपल्यासोबत असतो. प्रचाराचा सुरुवात करण्यापूर्वीच आपण देवीच्या दर्शनाला आलात, काय बघा? आपणा सर्वांना माहीत आहे की भराडी आईवरती आम्हा सर्व सिंधुदुर्गवासियांची अमाप श्रद्धा आहे. तिच्याच कृपेने तिच्याच आशीर्वादाने आजपर्यंत प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे आम्हाला सर्वांना मिळत राहतं. त्यामुळे महाराष्ट्रात आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये महायुतीमध्ये आदरणीय अमितजींनी पुण्यामध्येच हे डिक्लेअर केलं होतं. पुण्याच्या आमच्या पक्षाच्या बैठकीतही सांगितलं की येणारी विधानसभेची निवडणूक जी आहे ती भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये आणि महायुतीमध्ये लढायची आहे. त्यामुळे उमेदवार कोण यापेक्षाही प्रत्येक जागा महायुतीचा असणारा उमेदवार जिंकला पाहिजे यासाठी भराडी आईकडे आज साकडं घालायला आलो होतो. आपल्याला सर्वांना माहीत आहे की सिंधुदुर्गामध्ये भारतीय जनता पार्टीची प्रचंड ताकद आहे. परंतु याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या संघटनेतला प्रत्येक कार्यकर्ता हा महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं, द्विधा मनस्थिती जराही होऊ नये हेच भराडी आईकडे आज साकडं केलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात महायुतीची सत्ता येणं, एक विचाराचं सरकार केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये असणं म्हणजेच प्रगतीचा आलेख उंचावत जाणं हे असतं. त्यामुळे माझी आपणा सर्वांनाही विनंती आहे की या 2-2.5 वर्षामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये अनेक प्रकल्प यांना सुरुवात झालेली आहे. अनेक प्रकल्प हे होऊ घातलेले आहेत. असे सर्व प्रकल्प केंद्र पुरस्कृत असणारे सर्व प्रकल्प ह्या सगळ्या गोष्टींना एक पाठबळ हे केंद्र शासनाकडून लागत असतं. नरेंद्र मोदीजींचं
भक्कम असं पाठबळ हे महाराष्ट्रातील असणाऱ्या महायुतीच्या सरकारबरोबर आहे आणि त्यामुळे प्रत्येक मतदारांना आपल्या माध्यमातून मी एवढंच आव्हान करतो, विनंती करतो की महायुतीच्या पाठीमागे आपण सर्वांनी खंबीरपणे उभे राहा. त्यानेच महाराष्ट्राचा जो आदरणीय पंतप्रधान विचार करतायत की देशाची आर्थिक परिस्थिती आणि देश आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं आणि देश महासत्तेकडे जाणं, हे जे स्वप्न तुम्ही आणि आम्ही सर्वजण पाहतो आहे, जो राष्ट्रीय विचार घेऊन तुम्ही आम्ही सर्वजण जे चालतो आहे, त्या विचाराला बळकट करणं, यासाठी महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणं गरजेचं आहे. आज सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन भराडी आईलासुद्धा तशाच पद्धतीचं साकडं घातलं आहे आणि मला खात्री आहे पक्षाचे आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते महायुतीचा प्रचार अतिशय ताकदीने करतील. जसे या आपल्याला माहीत आहे की महायुतीचे लोकसभेच्या वेळेलासुद्धा आदरणीय राणेसाहेब ज्या पद्धतीने आणि ज्या ताकदीने या लोकसभा मतदारसंघामध्ये जिंकून आले, त्याच पद्धतीने रत्नागिरी सिंधुदुर्ग या संपूर्ण मतदारसंघामधल्या असणाऱ्या सर्वच्या सर्व जे महायुतीचे उमेदवार असतील ते उमेदवार 100% भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते प्रचंड मेहनत करतील आणि ते जिंकून आणतील. किती मताधिक्य ताकद आहे असं म्हणतोय भाजपची, पण केवळ एक पहिल्या यादीमध्ये एकच भाजपचा आमदार इथे दिलेला आहे. एक गोष्ट मी पुन्हा तेच म्हटलं की महायुतीमध्ये उमेदवार कोण आहे, कोणत्या पक्षाचा आहे, हे महत्त्वाचं नाही, तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जी गेली 10 वर्ष सातत्याने विकासात्मक कामं असतील किंवा सामान्य जनतेच्या हिताची जी विषय हे मार्गस्थ होत आहेत, त्यांचा आशीर्वाद नरेंद्र मोदींना मिळणं, महायुतीचा कोणत्याही पक्षाचा उमेदवार असला तरी तो शेवटी महायुतीच्याच मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराला सपोर्ट करत असतो. त्यामुळे वर्षानुवर्ष महायुती आणि महायुतीचे असणारे प्रत्येक कार्यकर्ता याला उमेदवार महत्त्वाचा नसतो, त्याला विचार महत्त्वाचा असतो. एकदा पक्षाने ठरवलं की होय महायुती तर महायुती, आणि महायुतीच्या पाठीशी सर्वच्या सर्व ताकदीने उभे राहतील, यात काही शंका नाही. धन्यवाद. किती मताधिक्य मिळेल यावेळी? डोंबिवली मतदारसंघ हा वर्षानुवर्ष जनसंघापासून आजपर्यंत हा महायुतीचाच बालेकिल्ला राहिला आहे. मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे त्या ठिकाणचे असणारे सर्व कार्यकर्ते, हे कार्यकर्ते त्या ठिकाणी मला उमेदवारी मिळाल्यानंतर अत्यंत उत्साहित आहेत आणि ते चांगल्या मताधिक्याने मला नक्की निवडून आणते. महाविकास आघाडीमध्ये अजूनही धुसफूस चालू आहे. काँग्रेस आणि धन्यवाद. मनसे भारतीय मध्ये जनता एक राजकीय प्रश्न होता. उद्या असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.